दाखवा तुमचं घी दाखवा. आम्ही बघा असं तूप घेतो, साजूक तूप. हे बघा, हे तुम्ही आपल्या तुमच्या ह्याच्यामध्ये बनवता ना, तुमचे म्हैस बीस ह्याचं प्रॉपर बनवता ना. आम्ही बघा इकडे घेतलंय बघा, हे 2 किलो ना, 2 किलो. आणि रोज आम्ही म्हणजे दरवर्षी आम्ही यांच्याकडूनच घेतो. वर्षातून गेल्या टायमाला मी किती घेतलं, 5, आता 2 घेतलं आम्ही. आता इथे आमचे काकी बघा मोदक खातात आहे. कसं झालं आमचं मोदक? हे पण खायचं तुम्हाला? दोन्ही खायचं आणि चाय. चाय बरोबर बटर बिटर नाही खाणार? ते पण खावं चला. हां, तुम्ही कुठून आहात? मेन क्वेश्चन, कुठे राहता तुम्ही? कर्जत? कसारा? बापरे, बघा केवढं लांबून आले तिकडे. आणि मग आता 3-3 महिन्यांनी येतात असे आहे ना. कुठे वाटव. आता आपले कलरचे डबे पण आलेले आहेत आणि आपल्याकडे कलर म्हणजे पेंटिंग साफसफाईवाला कामगार पण आलेला आहे. आता काय आपलं पटापट साफसफाई होते. आपलं घरचं काम थांब. तुम्हाला पण असं डस्ट असेल तर असं होतं काय? होतो, सर्वांनाच होतो तसं. हां, हे बघा. मास्क कुठे माझा? मास्क लावतो, खाली पडला. आता आपले सकाळी सकाळीच लवकर कामगार आलेले आहेत. कुठे आले? हे काय झाडू मारतायत. आज लवकर आलेत. आज सकाळी म्हणजे लवकरच उठले आणि कलर आणायला गेलेले. कलरचे डबे पण आलेले आहेत आणि अजून एक कामगार यायचा आहे. कारण त्यांच्यापर्यंत थांबलं ना मग आपलं काम काय? हा, आपलं काम होत नाही लवकर. आणि पेंट पण बघा कोणतं आणले ते पण तुम्हाला दाखवतो. आणि सर्व नॉलेज ना, ही पेंटची पण नॉलेज 2 दिवस बसून युट्यूबवर बसलो आणि सर्व नॉलेज घेतली ह्याच्यावरती. कोणते पेंट्स असतात, कशा प्रकारे असतात. हा, ते आपण सगळी माहिती घ्यायला पाहिजे पहिली. मग आपण माहिती घेतली ना, मग काय होतं माहिती, त्यांच्याबरोबर काम करतात ते काय काम करतात आहे, कसं करतात आहेत. आता ते बोलतील प्रायमर मारायला पूर्ण दिवस जातो, पण प्रायमर मारायला पूर्ण दिवस नाही जात, त्याला सुकायला 1 दिवस लागतो. बरोबर, ते अर्ध्या दिवसाचं काम आहे. म्हणजे मी आज ना ते कामगाराला ना, कॅमेरा उलटा आडवा पकडला काय, कामगाराला मी हाफ डेला बोलवलंय. हा, म्हणजे अर्धा दिवस ये आणि कलर मारून जा. आणि त्याचं पण काम होतं. तो डॉक्टरकडे गेला होता, दाताच्या डॉक्टरकडे. तो बोलतो मी अर्ध्या दिवसाला येऊ का? मी बोललो ये, आपल्याला काय प्रायमरच मारायचं आहे. पण ही नॉलेज होती तेव्हा आपण बोललो ना तसं. बरोबर. आणि प्रायमर पण बघा मी एशियनचा आणलाय. आणि पेंट बघा हा आणलाय, प्लास्टिक पेंट. तुम्ही ऑइल पेंट बनवू शकता. ॲपोलाइट. हे टोटल ना, टोटल हे बघा 10 लिटर, हे आपलं 4 लिटर. आणि हा एक मिक्सिंग करून एक हायलाइट कलर आणलाय. एक भिंत कलर करायला ना आपल्याला हायलाइट. कोणता कलर असेल तर तुम्ही त्याच्यानंतरच बघा. हे टोटल मला 3,500 ला पडलं सर्व. 3 डबे टोटल. आणि आता हे सर्व साफसफाई तो येतोय तोपर्यंत आपण कसं रेडी राहायचं. बरोबर. आणि आपल्याला पण माहिती पाहिजे की काय कसं. मला माहित नव्हतं हे सर्व. नाही, आपण कामगार बोलवले ना तर त्यांच्याबरोबर आपण पण स्वतः काम करायला पाहिजे, मग त्यांना पण आवड येते. आता पहिलं घासम घासी, मग पुट्टी आणि पीओपी मिक्स करून खड्डे भरायचे, मग त्याला हे करायचं, परत त्याला स्क्रब करायचं. होय, ते झालं. मग त्याच्यानंतर मग असतं आपलं प्रायमर, म्हणजे ते आपण मारणार आहे. मग प्रायमरला 1 दिवस सुकून देऊन. आता तुम्ही काम करा, मी तुम्हाला साधी आणि सोपी एक मस्त रेसिपी बनवून खायला देते, झटपट. चला, तोपर्यंत आपलं घरचं साफसफाई चालू. पण पेंट करायचं ना, शिडीला पण पेंट करायचं आहे. ते कसं वरचं झाल्याच्या नंतर शेवटला. आणि हे सर्व लाद्या बिद्या ते काढलेत, आता ते परत नवीन बसवायचे. आणि ते मम्मीचा नाश्ता बघा काय असं मॉर्निंगला का असं काकडी आणि ऍपल. आणि बघा एक चुकी नाही करायची, ऍपल कापून ना असं ठेवायचं नाही. मध्ये आयर्न कंटेंट असतो ना, तो कमी होऊन जातो. खात रचन ऍपल खा आणि एक काकडी खा. दिवाल घास दिया पुरा ना. आपले पत्रे कंप्लीट झालेले आहेत.
ये 4 लीटर प्राइमर है ना अपना, एशियन का ना। एशियन का। अभी इधर क्या क्या करना है इधर लिखा है। इसमें पानी कितना मिलाना है पता है क्या? 1/1 का पानी मिलाना है। चलिए ये पानी थोड़ा अपन कम ही थोड़ा कम ही डालेंगे ना अपन। पानी थोड़ा कम। वाइट प्राइमर। प्राइमर का तो एक ही हाथ मारना है अपने को ना? हाँ एक ही रोलर से कैसे जरा अच्छा लगता है, मारने को भी अच्छा होता है, काम भी फटाफट होएगा। हाँ, काम भी अच्छे से होता है। आणि रेसिपी स्टार्ट करायच्या अगोदर तुम्हाला दिल दाखवतो, मग तुम्ही म्हणाल की दिल दाखवली नाही। दिल बघा कुठे बसली आमची, कपाटात बसलेली आहे। आमचं कपाट दिल इकडे बसलेली आहे। ओ दिलू, ओ दिलू। दिलला कपाट खाली करून द्यायला लागतो, इकडे तिला जायचं। मी साडी घालायला गेले ना मग तिला कपाट खाली करून द्यायचं। आणि इकडे साहित्य जमा करायचा कार्यक्रम चालू आहे। हा, जमा केलाय, थोडासा घेते जिरा मोहरी। नमस्ते, आज आपल्याकडे कामगार आलेले आहेत काम करायला, त्यांच्यासाठी मी आता नाश्ता बनवते। त्याच्यात आपल्या घरातला पण एक कामगार आहे ना तर त्याला नाश्ता पाहिजे ना, म्हणून मी आज झटपट नाश्ता बनवते। ओट्स पोहा। ओटचा पोहा। हा, अरे वा वा। ओट्स आहेत आपल्याकडे, त्याचे मी पोहे टाइप बनवणार आहे। आपले पोहे कांदा पोहे बनवतात ना तसे टाइप, म्हणजे व्हेजिटेबल बनवणार आहे। अच्छा हा, चला आता मी दाखवते। इथे 2 वाट्या मी ओट्स घेतले आणि हे आपल्याला ओट्स आहे ना पहिले असे चाळून घ्यायचे जरा, पण त्याच्यात पावडर असते ना, हा ती पावडर नाही पाहिजे। ही बघ, म्हणजे पावडर नाही पाहिजे ना, वरचं घ्यायचं आपल्याला। वरचं घ्यायचं हलके हलके, हे बघ असे चाळून घ्यायचं। अच्छा, आणि हे आपण का बनवायचं ठरवलं ओट्सचा पोहा? नाश्त्यासाठी। नाही ओट्स एक्स्ट्रा, ओट्स एक्स्ट्रा होते आमच्याकडे। ओट्स आपल्याकडे आहेत ना, एक हा, पाकीट मोठा आणि मला आला कंटाळा ते ओट्स असे खाऊन, तर मग कच्चे कच्चे oats खाऊन खाऊन ओट्स कंटाळा आला। मग जर आता असे भाजी बिजी टाकून जरा पोहे बनवून खाऊया, है ना? आता इथे ओट्स चालणीत घेते, 2 वाट्या मी घेतले, म्हणजे 2 कप। दिल बा आपले नाश्ते इकडे तिकडे, इकडे दाखव। बोल। असे ओट्स आहेत ना, असे चाळणीत घ्यायचे आणि पाणी ओतून आहे ना स्वच्छ, म्हणजे असे जरा ओले करून घ्यायचे। अच्छा, सोक करायचे। मम्मी सोक करायचे म्हणजे काय? ओले करून घ्यायचे भिजवून। आणि ते सोक पडल्या म्हणजे काय? सोक काय? सोक मराठीमध्ये पण शब्द आहे ना, सोक पडलाय तोंडाला। तोंडाला सोक म्हणजे ताण लागली। हा, कोरडा झालाय। आणि सोक इंग्लिश मध्ये असे पोहे कसे आपण धुवून घेतो ना, तसेच आपण ओट्स पण असे चांगले भिजवून घ्यायचे। चाळण का घ्यायची? ते चाळणीमधून लगेच होतात, नाही तर ओट्स आहे ना त्याचं पीठ होऊन जाणार। त्याचं पाणी आहे ना पूर्ण गळून गेला पाहिजे, म्हणून चाळणीत घ्यायचंय बघ। पाणी करायला टाइम लागेल ना जरा। हा, चिकट नाही होणार, टाइम नाही लागणार। आता हे आपण असं साईडला ठेवायचे, ते पाणी गळेल आपोआप। दिल, तुला मैं आवाज येतोय बाहेर? कोणीतरी बकरी आणली दिलू। जाते का फ्रेंडशिप करायला बकरी बरोबर? हा दिलू जाते? ते बघ आवाज येते तुला, बघ बोलवते बाहेर, बोलते दिलू बाहेर जा, बोलते जा बाहेर, बकरी आली जा जा। पळाली आमची दिलू बघा। मैं नको तिला सतवू नको। जावा सुसू करा, जावा लाईट लावली जावा। आता आपण व्हेजिटेबल म्हटलं ना तर अशा भाज्या घ्यायच्या, ज्या आपल्याकडे असतील त्या अशा भाज्या घ्यायच्या। गाजर, शिमला मिरची, मटर, वाटाणे, आपले बटाटा घ्यायचा, एक साल काढून बारीक फोडी करून। आता मी इथे 1/2 कप शेंगदाणे घेतले, ते पहिले मी फ्राय करून घेते। मी काल एक प्रश्न होता मम्मी कमेंट मध्ये की कालची इडली कसली होती, ती रेसिपी टाकली तू? नाही टाकले, मी अशी ट्राय करून बघितली। त्याच्यामध्ये गाजर आणि बीट टाकला थोडासा। गाजर बीटची? हा, अरे वा वा वा। असंच बीट खात नाही ना कोण। मग आमच्या घरी ना असं काय ना काय ना बनवून एक्सपेरिमेंट होत राहतं। हा, गाजर आणि बीटची इडली लवकरच येणार आहे रेसिपी। अपने ये दीवार को लग गया ना प्राइमर पर्पल को। मेरे को कितना अच्छा लग रहा है, लाइन कुछ नहीं है।
इसके लिए मैं बोला लौटा मंगा अच्छा नहीं लगा ये हिसाब से तो क्या पूरा लाइन लाइन दिखता है ना तो अच्छा नहीं लगता है। आता तुम्हाला बघायचे ना आमची दिलू पळताना बघा कशी चालते बघा. तर मी तसं आहे ना तर फास्ट चालणार. हे बघा एकदम ॲक्टिव्ह आमची दिलू. चल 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 दिलू चल चल चल. कोण आहे बाहेर? बकरी आली बाहेर ये. बकरी आली आहे. आमच्या साईडमध्ये बकरी पण आहे कोंबडी पण आहे सर्व आहेत है ना दिलू. सर्व पॅट्स आहेत ना आमच्याकडे दिलूसारखे शाने. हां आता बस बस बस. तिला बस बोललेलं समजतं फक्त बाकी पण सर्व समजतं. हा मम्मी ये. दिलला बस बोललं की बसते ना तिकडेच. बसते बरोबर. आता इथे आता तेल आहे. आता जास्त तेल होतं ना मी थोडं काढलं. आता आपल्याला पाहिजे तेवढं तेल घ्यायचं. बरोबर. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते अशी तडतडली पाहिजे. आणि अर्धा चमचा जिरा. आता तिखट मिरची आहे ना म्हणून 2-3 मिरची घेतली. आपण तिखट नसेल तर 3-4 मिरची घ्यायची. हो आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकूया. एक कांदा घेतलाय छोटा तो बारीक कापून घेतलाय तो टाकते. कांदा लाल करायचा आहे. थोडा फ्राय करायचा लाल नाही करायचा आहे. कांदा आपल्याला जास्त लाल करून नाही घ्यायचा आहे. थोडा कांदा शिजवून घ्यायचा असा थोडा फ्राय करून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये मी गाजर टाकते. हा एक गाजर घेतलाय त्याची वरची साल काढून बारीक फोडी करून घेतली तुकडे करून. गाजरला टाइम लागेल जरा फ्राय होतो. आता गाजर पण 2-3 सेकंद चांगला फ्राय केलाय. आता त्याच्यामध्ये एक बटाटो. हे बटाटो पण साल काढून बारीक तुकडे करून घेतले. आणि बटाटा कापल्यावर आहे ना पाण्यात ठेवायचा म्हणजे असं सफेद सफेद राहतो. आता तुमच्याकडे हे मटर आहेत ना शिजलेले म्हणजे आपले फ्रोझन मटर नसतील ना आणि कच्चे मटर असेल ना तर ते आपण आता गाजरने बटाटा टाकलाय ना तेव्हा टाकायचे. आता टाकायचे. हा आता हे शिजलेले आहेत ना म्हणून जरा मी उशिरा टाकणार आहे. चालेल समजलं. आता थोडा आहे ना मीडियम गॅस केलाय आणि थोडं गाजर आणि बटाट्याला आहे ना थोडी वाफ लागली पाहिजे ना थोडे शिजायला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी थोडं झाकण मारते 2 मिनिटासाठी. ओके. आणि गॅस मी मीडियम ठेवलाय. झाले ना 2-3 मिनिटं. चांगले फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टचका गेला त्याच्यामध्ये मटर टाकते आणि शिमला मिरची. आता किती आपलं व्हेजिटेबल झाला बघ. भाज्या किती झाले. ओट्स तर आपण थोडेच खाणार आहे पण त्याच्यामध्ये भाज्या किती जाणार आहे. नाही परत मग ते भाज्या पाहिजे सगळे. आपण भाज्या आणतो ना तेव्हा त्याच्यातले शिल्लक राहिलेले असतात ना ते टाकायचे. आता आपल्याकडे पण शिल्लक राहिलेलेच होते. आता गाजर आणले तर सगळेच गाजर संपत ना. कोणकोणती रेसिपी साहित्य आणावी लागते आणि कोणकोणत्या रेसिपीसाठी साहित्य हाय म्हणून करावी लागते. बरोबर बरोबर ना. आता इकडे आपले ओट्स पण होते आणि व्हेजिटेबल्स पण होती ना. हा म्हणून मी म्हटलं ते करूया आपण आज पोहा बनवूया ओट्सचा. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते म्हणजे आपण पाव चमचा आहे ना हळद टाकायची आणि मीठ पण टाकते चवीपुरतं. आता काय आता ढवळून घेते आणि आता त्याच्यामध्ये आहे ना ओट्स टाकते. आता मी ते गॅस आहे ना बारीक केलाय. आता आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपल्याला 2-3 प्रकार टाकायचे आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ओट्स टाकायचे आहे. ओट्स टाकले ना की आपले चांगले ढवळून घ्यायचे. गेट ओपन. ए दोस्त सुन ये पोहा उपमा खाएगा क्या? तू सुबह दांत के दवाखाने में जाके आया क्या? हाँ बोला ना
तू आज नाही खाणार. आता पहिला मी टेस्ट करून बघते कसं झालंय ते. कसं वाटतंय? लागतो तसाच पोह्यासारखाच. पोह्यासारखंच ना. पण मस्त टेस्टी लागतंय. डायटिंग मध्ये तुम्ही कसे पोहे कसे जरा फलफलीत होतात ना सुके, हम्म. तसे ओट्स आहेत ना एकदम सुके फलफलीत होत नाही. अच्छा. थोडे चिकट होतात. आणि आता मी आहे ना पाणी ओतला ना त्या ठिकाणी तुम्ही काय करा माहितीये का, थोडासा पाणी मारायचा, थोडा शिंपडायचं, थोडा शिंपडायचा आणि मिक्स करून ठेवायचं. म्हणजे जास्त चिकट नाही होणार. दाताखाली जेव्हा शेंगदाणे मिरची बिरची सर्व येत आहे तेव्हा मस्त गाजर वाटतं बिजर एकदम छान वाटतं. मस्त वाटतं ना खायला. आता इथे आम्ही कॅलेंडर बघून प्लॅनिंग करतोय. काय प्लॅनिंग करतो ते पण दाखवतो. जुलै मंथ आज आहे बुधवार 28 तारीख बरोबर. श्रावण कधी चालू होते बघ. जुलै ऑगस्ट ऑगस्ट मध्ये 15 ऑगस्ट आपले इंडिपेंडन्स डे. हा बघ श्रावण फर्स्ट डे ना. सोमवार श्रावण पहिला येतोय आणि इकडे हे लागतंय ना अमावस्या लागते. तर बेस्ट असेल जर फॅमिली फंक्शन करायचं असेल तर 1 तारखेला गटारी करू शकतो माणूस. 1/4 काय आहे? एकादशी बघितला पोपट. मग पहिला म्हणून प्लॅनिंग बघायची असेल बघा तुम्ही 4ला गटारी नाही करू शकत. जर शुक्रवारी माणूस खातच नसेल तर हीच तारीख आहे मम्मी 1 तारीख है ना 1 ऑगस्टला है ना. मासारंभ श्रावण मासारंभ चंद्रोदय ऑगस्ट दर्शन. म्हणजे गटारीचे व्हिडिओ इकडे गटारी इकडे सेलिब्रेट होणार आमची. 8 तारखेला रात्री अमावस्या. ते थोडं मग टेन्शनच नाही घ्यायचं मग इकडे नाही मग करायचं. ते अमावस्या असते ना त्या दिवशी शेवटला त्या दिवशी करू शकतात माणसं. करतात ते काय आपला डिस्कशन चालू आहे. आम्ही तर बघा इकडे करणार आहे. फॅमिलीला बोलून सर्वांना बोलून फॅमिली ट्रीट है ना. मी काय म्हणतो हे पेंट तू करू शकतेस का. हा करू शकते. तुला मिक्स करून देतो. रोलर फिरवायचं फक्त. चालेल. हा चल आता चला झालं. तू पोहे खातोस ना. येस. तुम्ही पण रेसिपी कशी वाटली सांगा. हे आमच्या पप्पांना आम्ही ठेवतो. आता हे कोणाला. बाबूला. बाबूला. ए बाबू बाबू परसों का वो मिठाई कैसे लगा. सेवया का मिठाई परसों ने मिठाई दिया था तेरे को. नवाबी सेवया त्याला माहित नाही. लक्षात नाही त्याच्या. जा खा जा. ओट्स उपमा खाने का बस खाते रहो. तर रेसिपी बघा झालेली आहे मस्त झालेली आहे. तुम्ही पण नक्कीच बनवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि घंटी वाजवा. आणि उद्यापासून आमचं प्रायमर आज संपलाय. उद्या पेंटचं काम चालू होणार.